आहेत त्यांना रेमडेसिवीर इंजेक्शनची गरज आहे असं हॉस्पिटलमधनं सांगितलेलं आहे. आणि आम्ही आता सगळ्या सांगलीत चौकशी केली, कुठंच आम्हाला अवेलेबल होत नाही. आता काय करता येईल आम्हाला? तर रेमडेसिवीर आमच्याकडे पण नाही आहेत ना. आमच्याकडे फक्त सिव्हिल हॉस्पिटल, जीएमसी मिरज आणि उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय यांच्याकडे फक्त तिथल्या ऍडमिट पेशंटला देण्यासाठी आहेत. मग आता हे कसं आहे, ते आहेत मिशनला ऍडमिट. आता तर डॉक्टरने सांगितलं इमिजिएट ते आणले पाहिजेत, नाही आम्ही चौकशी करतोय तर कुठंच अवेलेबिलिटी मिळत नाही आम्हाला. आता ह्याला अवेलेबल बाकीच्या रुग्णालयांना पण केलं पाहिजे ना आपल्याला. बरोबर आहे, पण तिथल्या पेशंटचा जो स्टॉक असतो ऑलरेडी आमच्याकडे मर्यादित स्टॉक असतो. बरोबर, वाटायसाठी स्टॉक आपण नाही करू. नाही, वाटायसाठी नाही डॉक्टर साहेब, लक्षात घ्या. आपण शासकीय रुग्णालयांना आपण उपलब्ध केलेली आहे, तशी इतर रुग्णालयांना पण केली पाहिजे ना, असं माझं मत आहे. म्हणजे जर तिथे जर शॉर्टेज होत असेल तर तुम्ही ऐकून घ्या, इतर रुग्णालयांनी त्यांचं कोविड हॉस्पिटलच्या अनुषंगानं इन ऍडव्हान्स ऑर्डर प्लेस करण्यासाठी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. सफिशियंट स्टॉक जवळ कायम ठेवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. मग ते स्टॉक का ठेवत नाही? फॅसिलिटी आहे हे माझं, म्हणजे एक दोन डॉक्टरांशी पण बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ऑर्डर केलेले आहेत, पण प्रायोरिटी बेसवरती पहिला गव्हर्नमेंटला ते जात आहेत आणि त्याच्यानंतर आमच्या ऑर्डरचा विचार केला जातो, असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या सुद्धा आता अजून 3000 ऑर्डर पेंडिंग आहे. हो तेच ना, मग तेच जर शॉर्टेज आहे ना याच्यावरती काय करता येईल का किंवा काय असं? मी इन जनरल पण बोलतोय याच पेशंट बद्दल असं नाही. शॉर्टेज साठी कसं आहे माहितीये का, ह्या शॉर्टेजला इतर ऍडव्हान्स मध्ये खरेदी बऱ्याच हॉस्पिटलनी केलेली करणं गरजेचं होतं. होय की त्यांनी ते आता ऑर्डर 4 दिवसापूर्वी जर दिली असेल त्यात लगेच मिळणारच नाहीये. नाही, त्यांच्या ऑर्डर आधीच घेतलेच आहे, त्यांनी प्रायोरिटी मला सांगितली. हे खरं आहे का मग, प्रायोरिटी तर खरी आहे का? म्हणजे त्यांनी जे डिस्ट्रीब्युट करतात रेमडेसिवीर, त्याची प्रायोरिटी तर खरी आहे का की पहिलं गव्हर्नमेंटला जाताना? प्रायोरिटी काय नाहीये, सगळ्यांना जी जी कोविड हॉस्पिटल आहेत ओके ती शेवटी शासनानंच रेकॉग्नाईज केलेली आहे. बरोबर आहे की त्यामुळं त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटला प्रायोरिटी आणि प्रायव्हेटला प्रायोरिटी नाही असं काही नाही. ऍज पर अवेलेबिलिटी ऑफ स्टॉक ऍट द डीलर त्याप्रमाणे ते डिस्ट्रीब्युट होते. आता तेच आहे, आता सद्यस्थितीला काहीतरी मार्ग निघावा याच्यासाठीच मी तुम्हाला फोन लावलाय. कारण आता सगळीकडे चौकशी केली, सगळ्या डॉक्टरांचे हातापाय जुळून झाले आमचे, पण कुठेही काही आम्हाला नाही. तो विषय कसा आहे नाही, ही चिंता आता आज आहे, तर उद्या आणि राहील किंवा परवा राहील, तर याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आत्ताच. आता ऑलरेडी आम्ही सगळ्या हॉस्पिटलला पूर्वी सूचना दिलेल्या आहेत. नाही, पूर्वीच झालं साहेब, मी काय म्हणतोय सद्यस्थितीला जी परिस्थिती निर्माण झाली. आता ह्यांनी काय केलंय, 4 दिवसापूर्वी बऱ्याच हॉस्पिटलने ऑर्डर दिल्या, त्या लगेच येणारच नाहीयेत. आता त्यांनी आता नवीन हॉस्पिटल चालू केली काही लोकांनी बसावर, त्यांनी त्याचा स्टॉक करणं गरजेचं होतं. 100% आहे. मग याच्यावरती एक तर त्यांना तुम्ही खडसावणार आहे का अजून याच्यावरती काय मार्ग? खडसावणे ह्याच्यातून साध्य होणार नाही, होणार नाहीच आहे ना, म्हणूनच म्हणलं. आता उद्भवलेल्या परिस्थितीला आपल्याला काय करता येईल, उद्भवलेल्या परिस्थितीवर काय करता येईल? आता माझी उद्या संध्याकाळी ऑर्डर जर आली तर त्यातली मी देऊ शकेन त्यांना, ती सुद्धा अपवादात्मक परिस्थितीमध्ये देता येतात. हा बरोबर आहे, महात्मा ज्योतिबा फुले मध्ये जी हॉस्पिटल इंटरनेट आहेत त्यांना देतो. हा मग तसंच झालंय ना, ते डॉक्टर तेच ते सांगतायत की आज काय शक्य होणार नाही बघा. आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत मी काय अश्युअर करू शकत नाही तुम्हाला, माझ्याकडे आल्याशिवाय मी पण देऊ शकणार नाही. बरोबर आहे, मी प्रयत्न करतो, लक्षात ठेवतो तुमचा विषय आणि उद्या संध्याकाळपर्यंत त्याच्यावर काहीतरी तोडगा निघतोय का बघतो मी पॉझिटिव्ह. थोडस कसं आहे, मॅक्सिमम ह्याच्यावरती तोडगा निघावा, कारण ह्या जर शॉर्टेज पडत गेला तर परत पेशंट त्याच्यामुळे डेथ होतील असं काय व्हायला नको, म्हणजे आपल्या जिल्ह्यात असं काही उद्भवलं. कारण तुम्हाला एक सांगतो, रेमडेसिवीरचा जेवढा गवगवा झालेला आहे बरोबर बरोबर, तेवढं रेमडेसिवीर मॅजिक ड्रग नाही. बरोबर, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या. पण डॉक्टर प्रिस्क्राइब करतायत ना ते, त्यामुळे तर प्रॉब्लेम करतायत, म्हणजे ते पूर्णपणे क्युरेट करतं, क्युरेबल आहे त्या ह्याला असं सिद्ध झालं नाही. बेसिकली व्हायरल डिझीज आहे, सपोर्टिव्ह ट्रीटमेंट महत्वाची आहे त्याला. बरोबर,
सपोर्टिव्ह ट्रीटमेंट, व्हायरल कुठल्याही व्हायरल आजाराला ट्रीटमेंट स्पेसिफिक विशिष्ट ट्रीटमेंट नाही. जसे बॅक्टेरियल आजाराला अँटीबायोटिक चालतं तसं व्हायरलला कुठलंही नाही. अजून सुद्धा ते ऑफ लेबल ड्रग आहे. दुसरं काहीच नाही म्हणून देऊन बघूया असा जो प्रकार असतो त्या गटात अजून औषध मोडता येते. अरे बापरे. म्हणजे रेमडेसिवीर दिलं की मॅजिकली पेशंट बराच होणार असं नाही, हे ही मुळात लक्षात घ्या. म्हणजे रेमडेसिवीर दिलं असतं तर पेशंट वाचला असता आणि दिलं नाही म्हणून पेशंटचा डेथ झाला असं डॉक्युमेंटेड नाही. बर बर. आता एक कुठला तरी एक ऍसेट असावा म्हणून हे ऑफ लेबल ड्रग शासनानं पण त्याला मंजुरी दिलेली आहे. बर बर बर. असा विषय, हा मूळ विषय लक्षात घ्या तुम्ही. रेमडेसिवीर दिलं म्हणजे पेशंट बरा होणार किंवा त्याला पूर्ण 100% क्युरेबल क्युअर करणार असा जो गैरसमज झालेला आहे तसा नाही. बर बर बर. हा मूळ विषय लक्षात घ्या. मुळात पेशंट तुमचा जो येतो तो लेट स्टेज मध्ये आला की लंग्स जेवढं डॅमेज व्हायला लागतं, रेमडेसिवीर हे व्हायरस जेव्हा मल्टिप्लाय होत असतो शरीरात तो अर्ली अगोदरच्या दिवसात होतो, त्यावेळी ते दिलं जाणं गरजेचं असतं. ओके ओके. ऍक्च्युअल मल्टिप्लिकेशन फेज मध्ये व्हायरस असतो तेव्हा बऱ्याच वेळा ती फेज थोडस आहे ना याच्यावरती. मग ते आता तुम्ही जी कमिटी केली, आज पेपरला वाचलं मी ऑडिट साठी जी कमिटी केली तर त्यांच्या थ्रू जरासं या डॉक्टरांना पण सूचना जाऊ देत ना याविषयी. कारण आमच्या डॉक्टरांचा डीसीएसचा ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा काल इस्लामपूरच्या डॉक्टर प्रदीप शहांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला कलेक्टर सरांनी दिलेलं उत्तर तुम्हाला पाठवू का मी? चालेल की सर. हेच उत्तर आहे, मी तुम्हाला आता जे बोललो तेच उत्तर आहे. बरं बरं बरं. रेमडेसिवीर इज नॉट अ मॅजिक ड्रग. ओके ओके. पण आता आज आम्ही ज्या गाडीला आता आम्ही कोरोना रुग्ण कमिटीत मी कामही करतोय तर आम्ही ज्या गाडीला हॉस्पिटलच्या आवारात फिरत असते त्या गाडीला ही मागणी तिथे 100% चालूच असते. चालू राहणार ड्रग नाही ह्याच्यामुळेच काहीतरी बरं होतंय असाच समज आता सगळीकडे आहे. हा गैरसमज आहे. नाही हा हे याचं क्लॅरिफिकेशन यावं असं माझं मत आहे, बाकी काय नाही. ते ऑलरेडी आम्ही आमच्या ग्रुपवर त्या सगळे प्रायव्हेट कोविड हॉस्पिटलच्या ग्रुपवर कालच टाकलेला आहे. बर बर बर. लोकांच्या मध्ये रेमडेसिवीरचा अनावश्यक जर तुम्ही सारखं प्रिस्क्रिप्शन द्यायला लागला तर लोकांचं मत असं बनतं की रेमडेसिवीर नाही, रेमडेसिवीर नसल्यामुळे मृत्यू झाला. ते चुकीचं आहे ना? चुकीचं आहे. बरोबर. ते चुकीचं आहे. बरोबर. ठीक आहे, ठीक करतो आणि उद्यापर्यंत माझ्या संध्याकाळपर्यंत आली की तुम्हाला फोन करतो. चालेल सर. थँक्यू. माझं नाव जयंत जाधव. ओके ओके.